आपण चालू करू. कायनेटिक थिअरी ऑफ गॅसेस अँड रेडिएशन. थर्ड चॅप्टर आहे. ऑनलाईन आपण पुन्हा एकदा पाहू. आवाज येतोय का? हॅलो हॅलो. येस सर. ओके ओके. चला हो. आता या चॅप्टर मध्ये हे पॉइंट्स आहेत. इंट्रोडक्शन. ज्यांचं माईक चालू आहे त्यांनी कृपया बंद करा. आवाज आपला डिस्टर्ब होत वाटतं. बघा आता काय काय पॉइंट आहे. इंट्रोडक्शन. 3.2 इज बिहेवियर ऑफ गॅस. 3.3 आयडियल गॅस अँड रिअल गॅस. अँड 3.4 मीन फ्री पाथ. 2, 3, 4 हे यावर्षी नाही येत, आता ते डिलीट केलेले. आता आणि त्यानंतर हा 3.8 एक नाही, लॉ ऑफ इक्विपार्टिशन. तर आता आपल्याला मग सुरुवात करायची आहे कायनेटिक थिअरी ऑफ गॅसेस. त्याच्या आधी मग आता तुम्हाला काही नॉलेज असावं त्या ठिकाणी कायनेटिक थिअरी ऑफ गॅसेस शिकण्यापूर्वी. व्हॉट आर द डिफरंट स्टेट्स ऑफ मॅटर. ह्या कोणत्या स्टेट्स ऑफ मॅटर कोणत्या आहेत, तर कोणत्या अवस्था. सॉलिड, लिक्विड अँड गॅसेस आर डिफरंट स्टेट्स ऑफ मॅटर. सॉलिड, लिक्विड, गॅस या तिन्ही स्टेट्स ऑफ मॅटर आहे. मग आता त्याच्यात सॉलिड म्हणजे काय, सॉलिड कसं आपण ओळखणार, लिक्विड कसं ओळखणार, गॅस कसं ओळखणार, गॅसेस स्टेट. ह्या सॉलिड्स म्हणजे काय, ड्यू टू स्ट्रॉंग इंटरॲटॉमिक फोर्सेस पार्टिकल्स आर व्हेरी क्लोज टू इच अदर. सॉलिड मध्ये स्ट्रॉंग इंटरॲटॉमिक फोर्सेस असतात, त्याच्यामुळे ते काय असतात, एकमेकाला दे आर व्हेरी क्लोज टू इच अदर. लिक्विड मध्ये काय, कोव्हॅलंट बॉन्ड्स बिटवीन ॲटम्स आर व्हेरी वीक अँड दस पार्टिकल्स आर लिटल अवे फ्रॉम इच अदर. आणि गॅस मध्ये देर इज नो इंटरॲटॉमिक फोर्सेस प्रेझेंट इन आयडियल गॅसेस. दस particles of gases are far apart from each other. Okay. मग सॉलिड्स हॅव डेफिनेट शेप अँड व्हॉल्यूम. कोणतंही सॉलिड तुमच्या डोळ्यासमोर आणा, त्याला काय डेफिनेट शेप आणि व्हॉल्यूम असेल.
लिक्विड डू नॉट पजेस डेफिनाइट शेप बट हॅज व्हॉल्यूम. लिक्विड आपण ज्या भांड्यात टाकू त्या भांड्याचा शेप येईल त्याला, पण त्याला व्हॉल्यूम आहे. हं? नंतर गॅसेस डू नॉट हॅव डेफिनाइट शेप ऍज वेल एज व्हॉल्यूम. मग हे आता बेसिक आपल्याला या माहिती इंट्रोडक्टरी पार्ट आहे. त्याच्यानंतर आता बॉइल्स लॉ म्हणजे काय, चार्ल्स लॉ म्हणजे काय, आणि हे गेलुसॅक्स लॉ. व्हॉट आर द गॅस लॉज? गॅस लॉज काय? लॉज दॅट रिलेट प्रेशर, व्हॉल्यूम अँड टेम्परेचर ऑफ गॅस आर नोन ॲज गॅस लॉज. ज्या लॉज मुळे आपल्याला प्रेशर, व्हॉल्यूम, टेम्परेचर यातलं रिलेशन मिळतं ते काय झाले? गॅस लॉज. देर आर 3 बेसिक गॅस लॉज. मग असे किती आहेत? 3 प्रकारचे बेसिक गॅस लॉज आहेत. 3 प्रकारचे बेसिक गॅस लॉज. आता पहिला आहे बॉइल्स लॉ. बॉइल्स लॉ मध्ये काय कॉन्स्टंट? ऍट कॉन्स्टंट टेम्परेचर असतं. फॉर ए मास ऑफ फिक्स मास ऑफ गॅस ऍट कॉन्स्टंट टेम्परेचर प्रेशर इज इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू व्हॉल्यूम. या ठिकाणी बॉइल्स लॉ मध्ये काय कॉन्स्टंट आहे की प्रेशर, हे टेम्परेचर, आणि प्रेशर इज इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू हे महाले कोण आहे? सार्थक महाले. महाले, येस सर. तू काय, तुझं काहीतरी तुझ्यामुळं काय होतं स्क्रीनवर ते रेष आल्या सगळ्या. सॉरी सर. आता आपल्याला हा बॉइल्स लॉ बघायचा. बॉइल्स लॉ म्हणजे काय? फॉर अ फिक्स मास ऑफ गॅस ऍट कॉन्स्टंट टेम्परेचर प्रेशर इज इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू व्हॉल्यूम. म्हणजे पी इज इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू व्ही. प्रेशर इज इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू व्हॉल्यूम. कशा? बॉइल्स लॉ मध्ये. बॉइल्स लॉ, बॉइल्स लॉ, P pressure is inversely proportional to volume at T constant temperature. प्रेशर कॉन्स्टंट, टेम्परेचर कॉन्स्टंट असताना प्रेशर इज व्हॉल्यूम, म्हणजे हे बॉइल्स लॉ आहे. दुसरा आहे चार्ल्स लॉ. चार्ल्स लॉ, चार्ल्स लॉ, चार्ल्स लॉ काय होतं? काय? फॉर अ फिक्स मास ऑफ गॅस काय आहे की व्हॉल्यूम, त्या ठिकाणी व्हॉल्यूम इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू टेम्परेचर. व्हॉल्यूम इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू टेम्परेचर. आता तिसरं काय उरलं मग इथं? पी कॉन्स्टंट, प्रेशर कॉन्स्टंट. प्रेशर, व्हॉल्यूम अँड टेम्परेचर मधले रिलेशन दाखवणारे लॉज म्हणजे हे गॅस लॉज. आता इथं हे चार्ल्स लॉ मध्ये व्हॉल्यूम is directly proportional to temperature at constant pressure. And third, this Gay-Lussac's law, pressure of fixed mass of gas. Pressure of fixed mass of gas is directly proportional to absolute temperature. म्हणजे हा थर्ड लॉ आहे this Gay-Lussac's law. त्या ठिकाणी काय आहे? हे प्रेशर इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू टेम्परेचर. मग इथं काय कॉन्स्टंट राहील? बी कॉन्स्टंट. हे 3 लॉ आहे. 3 गॅस, बॉइल्स लॉ, चार्ल्स लॉ आणि गay-Lussac's लॉ. आता आपल्याला इलास्टिक कोलिजन म्हणजे काय असतं? एक बेसिक इंट्रोडक्टरी पार्ट आहे इलास्टिक कोलिजन. 2 प्रकारचे कोलिजन असतात. कोलिजन म्हणजे आदळणे. कोलिजन म्हणजे काय? एकामेकावर आदळणे, टक्कर होणे. मग इलास्टिक कोलिजन आणि इनइलास्टिक कोलिजन. ज्या कोलिजन मध्ये दोन्ही प्रकारे कायनेटिक एनर्जी अँड मोमेंटम, कायनेटिक एनर्जी
अँड मोमेंटम दोन्ही कॉन्झर्व होत, त्याला इलॅस्टिक कोलिजन म्हणायचं. इन इलॅस्टिक कोलिजन मध्ये ओनली कायनेटिक एनर्जी कॉन्झर्व. तर आता या ठिकाणी कोलिजन बिटवीन टू पार्टिकल इन विच बोथ कायनेटिक एनर्जी एज वेल एज मोमेंटम ऑफ पार्टिकल कॉन्झर्व आर कॉल्ड एज इलॅस्टिक कोलिजन. आपल्याला इलॅस्टिक कोलिजन पुढे येणार आहे म्हणून ते माहिती कर. इलॅस्टिक कोलिजन आता हे या ठिकाणी आपल्याला पाहायचं आता पुढचा पॉइंट जो आहे 3.2. 3.2 नाही, आता 3 नाही, 4 नाही. 4 मध्ये माहिती करू. 4 तुमच्यासाठी नाहीये, पण 4 म्हणजे काय आहे त्याच्यातला आपण पॉइंट बघू. मीन फ्री पाथ. मीन फ्री पाथ या ठिकाणी मीन फ्री पाथ म्हणजे तुम्हाला एक पाथ म्हणजे काय, मार्ग. मग आता समजा तुम्ही शिर्डीहून कोपरगावला गेले, कोपरगावून पुढे येवल्याला गेले, येवल्याहून पुढे वैजापूर, पुन्हा शिर्डी, असं सगळं फिरले. मग त्या ठिकाणी किती वेळा फिरले, नंबर ऑफ ते डिवाइड टोटल डिस्टन्स बाय नंबर ऑफ टर्न्स दॅट इज इक्वल टू तुमची एका टर्न मध्ये किती वेळा फिरले एका पाथ मध्ये, असं आपल्याला कॅल्क्युलेट. तसं गॅसचं सुद्धा आहे. The molecule of gas are uniformly dispersed throughout the volume of gas but are executing random motion. The typical path followed by particle during Brownian motion is as shown in figure. हे बघा, एक ट्यूब दाखवला, यात हा मॉलिक्यूल अशा पद्धतीने फिरतोय. मग या ठिकाणी त्याची मीन फ्री पाथ काढायची आपण. मग मीन फ्री पाथ काय म्हणजे काय, average distance traveled by molecule with constant velocity between two successive collision is called as mean free path. म्हणजे पहिल्या पॉइंटहून दुसऱ्या पॉइंटला गेला, इथं पहिलं कोलिजन झालं, इथं जाऊन आदळला, इथून दुसरीकडे गेला, तिथं आदळला, तिथून इकडे इकडे, असं. मग या ठिकाणी हे काय आहे, ऍव्हरेज डिस्टन्स ट्रॅव्हल बाय molecule with constant velocity between two successive collision is called as mean free path. Average distance traveled by molecule with constant velocity between two successive collision. दोन लगतच्या सक्सेसिव्ह कोलिजन मध्ये किती ऍव्हरेज डिस्टन्स ट्रॅव्हल झालं, दॅट इज कॉल्ड एज अ मीन फ्री पाथ. किती वेळा इकडून तिकडे गेला असेल, पण टोटल डिस्टन्स त्याचं जेवढं कव्हर झालं असेल, ऍव्हरेज डिस्टन्स ट्रॅव्हल बाय मॉलिक्यूल विथ कॉन्स्टंट वेलॉसिटी बिटवीन टू सक्सेसिव्ह इज कॉल्ड एज मीन फ्री पाथ. आता त्याचा एक फॉर्म्युला आहे बघा. मीन फ्री पाथ लॅम्बडा इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू डेन्सिटी अँड मीन फ्री पाथ लॅम्बडा इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू इनव्हर्सली प्रोपोर्शनल डेन्सिटी आणि इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू डायमीटर. हे दोन गोष्टी. मग हे ते कंबाईन केलं तर दॅट इज इक्वल टू लॅम्बडा इज प्रोपोर्शनल टू 1/d² इंटू n/v. लॅम्बडा काय आहे, लॅम्बडा हे लॅम्बडा म्हणजे मीन फ्री पाथ, आणि ते कशाच्या प्रमाणात बदलतं, डेन्सिटीच्या 1. आणि त्याचप्रमाणे डेन्सिटी लॅम्बडा इज प्रोपोर्शनल टू d², वेअर डी काय आहे, डायमीटर ऑफ मॉलिक्यूल. दोन गोष्टी. मग आता या ठिकाणी रो हे जे आहे डेन्सिटी रो इज इक्वल टू n/v, नंबर ऑफ मॉलिक्यूल, नंतर या नंबर ऑफ मॉलिक्युल्स अपॉन व्हॉल्यूम, आणि हा डी म्हणजे डायमीटर. तर आता हे दोन्ही आपण कंबाईन केले तर काय आलं, दिस रो इज प्रपोर्शनल टू 1/d² इंटू हे रो आहे, त्याच्याऐवजी मग त्या आपल्याला असं लिहिता येईल 1/d²
इंटू एन अपॉन व्ही. आता हे बघा, हे लॅमडा इज प्रपोर्शनल टू लॅमडा. लॅमडा काय आहे? लॅमडा इज प्रपोर्शनल. मग आता प्रपोर्शनॅलिटी साइन काढून दिली, कॉन्स्टंट घेतली. कॉन्स्टंट इंटू दिस 1 अपॉन डी स्क्वेअर इंटू एन अपॉन व्ही. त्या कॉन्स्टंटची व्हॅल्यू आहे स्क्वेअर रूट ऑफ 2 पाय इंटू डी स्क्वेअर दिस एन अपॉन व्ही. हे आलं लॅमडा. हे आता हे यावर्षी तुम्हाला सिलेबस मध्ये नाही, पण पुढच्या एक्सप्रेशन मध्ये येणार म्हणून आपण समजून घेऊ राहिलो. हे काय आता नाहीये, पण आता आपल्याला पुढे लागणार आहे, त्याच्याकरता आपण ते समजून घेऊ राहिलो. मीन फ्री फंक्शन. नंतर आता आपल्याला पाहिजे हा मुद्दा इथून सुरू झाला तुमचा आता या सिलेबस. बघा, प्रेशर ऑफ आयडियल गॅस. प्रेशर ऑफ आयडियल गॅस. मग आता इथून तुमच्या या वर्षीचा अभ्यासक्रम चालू होतोय. प्रेशर, आपल्याला काय करायचं? प्रेशर काढायचं. प्रेशर ऑफ आयडियल गॅस. प्रूव्ह द रिलेशन बिटवीन प्रेशर ऑफ गॅस अँड स्पीड ऑफ इट्स मॉलिक्युल्स. स्पीड ऑफ मॉलिक्युल्स आणि प्रेशर त्यातलं रिलेशन काढायचं. मग त्याच्याकरता काय केलेलं आहे आपण? त्याच्याकरता आपण काय घेतलं? एका क्यूब मध्ये let there be n small n moles of an ideal gas enclosed in cubical box of volume V. काय घेतलं? ही स्मॉल n हे स्मॉल n मोल्स ऑफ गॅस. गॅसचे किती मॉलिक्युल्स आहेत? स्मॉल n नंबर ऑफ मोल्स ऑफ an ideal gas enclosed in a cubical volume ऑफ V. एक क्यूब घेतला. क्यूब तुमच्या डोळ्यासमोर आणायचा. एक चौकोनी पत्र्याचा डबा, ज्याच्या लेंथ, ब्रेड, हाईट सगळं सारखं आहे असा. तर त्या ठिकाणी आपण हा क्यूब घेतला. हा काय घेतला? क्यूब घेतला. असा एक क्यूब घेतला तुम्ही. त्याची म्हणजे आता ज्याच्या लेंथ, ब्रेड, हाईट सर्व आपल्याला सारखं असं क्यूब घेतला. मी इथं दाखवलं बघा, क्यूबची हे डायग्राम दाखवलेली आहे. हा स्क्वेअर तुम्हाला दाखवतो. ठीक आहे. आता हा क्यूब घेतला तुम्ही. मग आता त्या क्यूब मध्ये किती आहे? n स्मॉल n इज मोल्स ऑफ गॅस मॉलिक्युल्स. स्मॉल n इज नंबर ऑफ मोल्स ऑफ एन आयडियल गॅस. मग त्याचं व्हॉल्यूम, या क्यूबचं व्हॉल्यूम किती आहे? V इज इक्वल टू एल क्यूब. एल म्हणजे काय? ही प्रत्येक बाजू एल असेल, लेंथ, ब्रेड, हाईट अशा पद्धतीचा जर क्यूब असेल, त्याची लेंथ, ब्रेड, हाईट हे सर्व काय आहे? इक्वल आहे एल. तर हे अशा पद्धतीने मग या ठिकाणी आपण हा क्यूब कन्सिडर केला आणि त्याच्यात एन नंबर हे एन मॉलिक्युल्स घेतले. लेट देअर बी n moles of ideal gas enclosed in a cubical box of volume V, that is equal to L cube, with sides of box parallel to coordinate axis as shown in figure. The walls of box are kept at a constant temperature T. असे क्यूबचे 3 ऍक्सिस त्याचे जे आहेत त्या आपण असं कन्सिडर केले. The gas molecules are in continuous random motion colliding with each other and hitting walls of box and bouncing back. त्या ट्यूब मधले गॅस मॉलिक्यूल एकमेकांना काय असतील? ते
काय होतील, कोलाइड होतील. कोलाइड म्हणजे एकमेकावर आदळत असं वितेच्या आधार. आणि तसंच काय आहे, वॉल्स ऑफ कंटेनर त्या त्या क्यूबच्या वॉलवर सुद्धा आदळत असतील आणि बाउन्सिंग बॅक मागे येत असतील. ऍज पर द assumptions we neglect intermolecular collisions and consider only elastic collisions with the walls. A typical molecule moving with velocity v about to collide is elastically with shaded wall of cube parallel to y-z plane. मग आता या अनेक मॉलिक्यूल पैकी एक आपण मॉलिक्यूल कन्सिडर करणार. अनेक मॉलिक्यूल पैकी एक मॉलिक्यूल काय होईल, असं या वॉलवर येऊन आदळतो की त्याची व्हेलॉसिटी किती असेल, व्ही. त्याची व्हेलॉसिटी किती आहे, व्ही. असं आपण कन्सिडर केलं की एक मॉलिक्यूल हे एक हा व्ही व्हेलॉसिटी, ही व्हेलॉसिटीने एक मॉलिक्यूल येऊन आदळतो असा त्या वॉल्स ऑफ कंटेनर, त्या वॉलवर. मग आता ड्युरिंग इलास्टिक कोलिजन the component Vx of velocity will get worse and keeping Vy, Vz unaltered. इलास्टिक कोलिजन म्हणजे कायनेटिक एनर्जी कॉन्झर्व होते. मग Vx त्या व्ही व्हेलॉसिटीचे 3 कॉम्पोनंट असतील, Vx, Vy आणि Vz. त्या मॉलिक्यूलला 3 डायरेक्शन असू शकतील, एक्स, वाय आणि झेड. त्यापैकी एक्स ऍक्सिसला पॅरलल असलेली व्हेलॉसिटी ही Vx, तो कॉम्पोनंट घेतला. काय झालं की टिपिकल मॉलिक्यूल विथ द व्हेलॉसिटी V about to collide elastically with shaded wall of the cube parallel to yz plane. During elastic collision, component of Vx velocity will get reversed, keeping Vy and Vz unaltered. हे दोन्ही कॉन्स्टंट राहिले, Vi आणि Vz त्यावेळी. Hence, change in momentum of particle is only the x component of momentum, that is delta px is given by. आता मोमेंटम म्हणजे काय तुम्हाला माहिती आहे पाहिजे आधी. मोमेंटमचा फॉर्म्युला, मोमेंटम इज इक्वल टू मास इनटू व्हेलॉसिटी. मोमेंटम इज इक्वल टू मास इनटू व्हेलॉसिटी. आता चेंज इन मोमेंटम, मोमेंटम हे पी लेटरने दाखवलं. चेंज इन मोमेंटम म्हणजे डेल्टा पी, फायनल मोमेंटम मायनस इनिशियल मोमेंटम. फायनल मोमेंटम मायनस इनिशियल मोमेंटम. फायनल मोमेंटम मायनस इनिशियल मोमेंटम. मग आता फायनल मोमेंटम म्हणजे काय आहे, मोमेंटम म्हणजे मास इंटू व्हेलॉसिटी. मग आता हे ऍक्सिस, हे बघा, हा मॉलिक्यूल या झेड ऍक्सिस कडून झेडच्या बाजूच्या या बाजूने निघून या इकडच्या शेडेड पार्टला आदळतो आणि परत मागे येतो. म्हणजे सुरुवातीचं मोमेंटम हे एम इंटू व्ही झालं. इनिशियल मोमेंटम त्याचं झालं एम व्ही, मास इंटू व्ही एक्स. आणि फायनल मोमेंटम, मग फायनल म्हणजे पाय आदळून परत येतो, तो परत येतो म्हणजे रिव्हर्स डायरेक्शन. हा एक्स डायरेक्शन आहे, तिकडे निगेटिव्ह डायरेक्शन म्हणजे मायनस एम व्ही एक्स. या पद्धतीने चेंज इन मोमेंटम काय आलं, मायनस एम व्ही एक्स मायनस एम व्ही एक्स, दॅट इज मायनस 2mvx. चेंज इन मोमेंटम, डेल्टा पी इज इक्वल टू चेंज इन मोमेंटम मायनस 2pvx. मग हे चेंज इन मोमेंटम, एवढं चेंज इन मोमेंटम डेल्टा पी. दिस मोमेंटम ट्रान्सफर टू वॉल ड्युरिंग कोलिजन. म्हणजेच काय, हे मोमेंटम ट्रान्सफर टू वॉल, मोमेंटम ट्रान्सफर टू वॉल, वॉलला ट्रान्सफर झालेलं वॉल इज इक्वल टू त्याच्या विरुद्ध एम व्ही
x plus 2mvx. Thus, the rebounded molecule then goes to opposite wall and collides. After colliding with shaded wall, the molecule travels to opposite wall and travels back towards the shaded wall again. म्हणजे काय होईल की this means that the molecule travels a distance of 2L between two collisions. एकदा एकदा पुढे जाईल, तिथे जाऊन आदळेल आणि परत मागे येईल अशा पद्धतीने. एकदा तिथे जाईल आणि तिथून पुन्हा रिव्हर्स आला, म्हणजे एल आणि एल 2L एवढं डिस्टन्स हे इनिशियल मोमेंटमला आणि फायनल मोमेंटमला एवढं डिस्टन्स 2L कव्हर करतो. ऍज L is the length of typical walk, the time for travel to back and forth of shaded wall is. मग त्या ठिकाणी त्याला टाइम किती लागेल? टाइम इज इक्वल टू डिस्टन्स अपॉन व्हेलॉसिटी. डिस्टन्स अपॉन व्हेलॉसिटी. मग डिस्टन्स त्याने ट्रॅव्हल केलं 2L आणि त्याची व्हेलॉसिटी आहे px आणि तो टाइम आपण घेणार डेल्टा टी. टाइम इज इक्वल टू डिस्टन्स अपॉन व्हेलॉसिटी. टाइम म्हणजे काय आहे? व्हेलॉसिटी इज इक्वल टू डिस्टन्स अपॉन टाइम. तसं टाइम तेच इक्वेशन आपण केलं की डिस्टन्स अपॉन व्हेलॉसिटी इज इक्वल टू टाइम. डिस्टन्स त्याने 2L कव्हर केलं, पुढे गेला मागे आला, पुढे गेला मागे आला, म्हणजे एकदा L इतकं पहिलं कव्हर झालं, परत मागे वळून आला, म्हणजे डेल्टा टी. डेल्टा टी. आता या ठिकाणी ऍव्हरेज फोर्स इज इक्वल टू average force is equal to a rate of change of momentum. Rate of change of momentum. Average force. Rate of change of momentum. मग average force, rate of change of momentum, this काय आहे? Momentum upon this time. Momentum upon that is equal to force, average force, rate of change of momentum. मग आता मोमेंटम आलं आपलं किती? mvx. किती आलं ते? हे mvx 2mvx अपॉन टाइम आला 2L अपॉन vx. mvx 2L अपॉन vx. म्हणजे आता हे काय होईल? इक्वेशन तयार होईल 2mvx अपॉन 2L इंटू vx. 2 कॅन्सल झाले. mvx स्क्वेअर अपॉन L इट इज इक्वल टू फोर्स, ऍव्हरेज फोर्स. असा आला mvx. मग आता ह्या काय? वेअर vx इज द एक्स कंपोनंट ऑफ वेलॉसिटी ऑफ मॉलिक्यूल 1. या ठिकाणी पहिल्या मॉलिक्यूलची व्हेलॉसिटी आहे. मग असे अनेक मॉलिक्यूल्स असतील. पहिल्या मॉलिक्यूलचा एवढा फोर्स आला, दुसऱ्या मॉलिक्यूल करतात, तिसऱ्या मॉलिक्यूल करतात. तसं मग आपण ऍव्हरेज फोर्स, टोटल ऍव्हरेज फोर्स काढला, ऍव्हरेज फोर्स काढला तर ते काय येईल? आपण mvx1 स्क्वेअर अपॉन L प्लस दिस mvx2 स्क्वेअर अपॉन L प्लस अशा पद्धतीने. म्हणजे पहिल्या मॉलिक्यूलची व्हेलॉसिटी vx1, दुसऱ्याची vx2, दुसऱ्याची vx3, असं हे येईल. म्हणजे या ठिकाणी आपल्याला vx1 स्क्वेअर प्लस vx2 स्क्वेअर प्लस डॅश डॅश अशा आपल्याला काढतो m अपॉन L. ह्या काय झाला? ऍव्हरेज फोर्स ऍव्हरेज.
force average is equal to this m upon L. Means आता average pressure याच्यावर force pressure is equal to force upon area असा फॉर्म्युला आहे. मग ह्या ठिकाणी हे m into vx square plus vx2 square plus dash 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 upon हे L आणि एरिया म्हणजे एरिया टाकला एरिया म्हणजे L स्क्वेअर येईल म्हणजे काय राहील that is equal to this is equal to the L cube म्हणजे फी आणि हे वरचं ब्रॅकेट तसंच राहील. आता आपल्याला ह्या ठिकाणी बघा vx square bar is equal to vx1 square plus vx square of the x component of velocity is given by that is equal to m vx square bar upon this v that is equal to pressure m vx square bar upon v L cube म्हणजे v where v square bar is the average velocity over all possible. Yes, v square 1 v square 2 vx square 1 vx square 2 या सर्वांचे average vx square bar या ठिकाणी प्रेशरची व्हॅल्यू आली आपल्याला p is equal to m vs square bar. मग अशा पद्धतीने now this p is v square bar is equal to vx square vx1 square vx2 या ठिकाणी मग बाय द सिमेट्री या ठिकाणी vx square is equal to vy square bar is equal to vz square bar that is equal to 1 upon 3 v square bar. Therefore this p is equal to मग p is equal to आपल्याला हे इक्वेशन येईल या ठिकाणी p is equal to 1/3 n upon v m v square bar हे इक्वेशन आलं प्रेशर आणि अशातलं रिलेशन प्रेशर व्हॉल्यूम अँड मास या ठिकाणचं हे रिलेशन आपल्याला हे मिळालं कशाचं की प्रेशर ऑफ द गॅस आपल्याला रिलेशन बिटवीन प्रेशर ऑफ द गॅस अँड स्पीड ऑफ इट्स मॉलिक्यूल व्हॅल्यू व्हेलॉसिटी आणि प्रेशर यातलं रिलेशन प्रेशर